नमस्कार, मी सुवर्णा धानोरकर. हॅलो 24 तासमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत कायमस्वरूपी फिक्स दातांसाठी आधुनिक उपचार पद्धती, फुल माउथ इम्प्लांट्स आणि रिहॅबिलिटेशन. आणि या विषयावर चर्चेसाठी आपल्या स्टुडिओत आले आहेत डॉक्टर मयूर आणि डॉक्टर दर्शना खैरनार. दोघांचं स्वागत करूयात. खूप खूप स्वागत तुमचं स्टुडिओमध्ये. नमस्कार. थोडक्यात ओळख करून घेऊयात आपण दोघांची. सुरुवातीला डॉक्टर मयूर यांची ओळख करून घेऊयात. मुंबईतल्या अंधेरीमध्ये प्रेसिजन डेंटल वर्ल्ड नावानं ते क्लिनिक चालवतात. 11 वर्षांपासून ते दंतचिकित्सक म्हणून सेवा देतात. डेंटल इम्प्लांट मधील त्यांचं उच्च शिक्षण अमेरिका, जर्मनी, इटली आणि स्पेनमध्ये झालं. आजवर लाखभराहून अधिक रुग्णांना त्यांनी उपचार करून एक निखळ हास्य त्यांच्या चेहऱ्यावर खुलवले. तर आपल्या दुसऱ्या पाहुण्या आहेत डॉक्टर दर्शना खैरनार. त्यांचीही ओळख करून घेऊयात. या डॉक्टर मयूर यांच्यासोबत प्रेसिजन डेंटल वर्ल्डमध्ये गेली 10 वर्ष दंतचिकित्सक म्हणून काम करतात. डॉक्टर दर्शना या जनरल आणि कॉस्मेटिक डेंटिस्ट आहेत. डिजिटल स्माइल डिझायनिंगमध्ये त्यांचा हातखंडा आहे आणि याबाबतचं शिक्षण त्यांनी अमेरिका आणि जर्मनीतल्या दिग्गज डॉक्टरांकडून घेतलंय. चेहऱ्याला आयडियल शेप देऊन त्या स्माइल डिझाईन या ट्रीटमेंटसाठी देशभरात नावाजलेले आहेत आणि यासाठी देशभरातले रुग्ण तर त्यांच्याकडे येतातच, पण सिनेतारकासुद्धा डॉक्टर दर्शना यांच्याकडून ट्रीटमेंट करून घेतात. लगेच आपण चर्चेला सुरुवात करूयात. सुरुवातीला मी डॉक्टर मयूर तुमच्याकडे येते. मला सांगा, तुम्ही ही जी आधुनिक उपचार पद्धती आहे त्याद्वारे लोकांवर उपचार करता, तर त्याबद्दल नेमकं काय सांगायचं आहे तुम्हाला आज प्रेक्षकांना आणि काय नेमकं तुमचं मिशन आहे? जर आपण रिसेंट डेटा बघितला तर हे प्रूव्हन सायन्स आहे की ओरल हेल्थ आपल्या ओव्हरऑल बॉडीशी रिलेटेड असतं. आणि जर आपण दातांचा जर विकार बघितला तर दातांचा विकार मागच्या 10 ते 15 वर्षात खूप वाढलेला आहे आणि हे भारतातच नव्हे तर अख्खं जगभरात झालेलं आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला बेसिक आजार म्हणजे बघायला गेलं तर दात किडणे आणि हिरड्यांचा आजार लागणे. तर हिरड्यांचा जो आजार असतो, दात किडतो, तो बेसिकली सुरुवातीला एवढा काही त्रास नसतो. आपण बऱ्याच वेळी दुर्लक्ष केलं जातं. मग तो दात दुर्लक्ष केल्यामुळे तो दात फार किडतो आणि कम्फर्ट होऊन जातो. तो कम्फर्ट झाल्यानंतर शेवटी त्याच्याकडे काही ऑप्शन राहत नाही ज्याच्याने आपला दात काढावा लागतो. तर तुम्ही खाली बघाल तर माइल्ड स्टेज असते. तर माइल्ड स्टेजला नेहमी ट्रीटमेंट पॉसिबल आहे. तर पण आपल्या नेग्लिजन्समुळे ती शेवटी अशा स्टेजला जाते की आपल्याला दात काढण्याशिवाय काही उपाय राहत नाही. तर ही सिव्हिअर स्टेज असते. हे दात किडण्याचं राहिलं. तसंच हिरड्यांचा आजार बघायला गेला तर हिरड्यांच्या आजारामध्ये सुरुवातीला आपल्याला कसं हिरडीतून रक्त वगैरे येण्याचा प्रॉब्लेम असतो. तो दुर्लक्ष केलं तर हळूहळू तो वाढतो. तो विकार वाढल्यानंतर शेवटी अशा स्टेजला जातो की दात हलायला लागतात आणि हलल्यानंतर ते पडून जातात. तर असे कितीतरी व्यक्ती आहेत ज्यांना हे ऑलरेडी सिव्हिअर स्टेजला पोहोचले असल्यामुळे त्यांचे दात सगळे गळले गेलेले आहेत, त्यांचे दात खराब झाले आहे आणि बरेच दात नाही आहे. तर अशा लोकांना तिसरे नवीन दात काही येत नाही, कारण आपल्याला आयुष्यात फक्त 2च दात येतात, एक तर दुधाचे दात आणि एक परमनंट दात. पण हे दात नंतर येत नाही. तर अशा व्यक्तींच्या आयुष्यात बदल घडावा आणि त्यांना फिक्स दात देणे हे आमचं हे मिशन आहे. या मिशनचं नाव आहे ऑल टीथ फॉर ऑल. आणि या मिशनद्वारे आम्ही जास्तीत जास्त लोकांच्या आयुष्यात बदल घडवला आहे. त्यांना फिक्स दात देऊन, लवकरात लवकर फिक्स दात देऊन त्यांना त्यांचा जो कॉन्फिडन्स डगमगला आहे, त्यांचा कॉन्फिडन्स इम्प्रूव्ह होणं हे मेन या मिशनचा हेतू आहे. ते व्यवस्थित खाऊ शकतात. त्यांचं व्यवस्थित दात झाल्यानंतर त्यांची जी पचनशक्ती जी कमी झाली आहे तिच्यावर इम्प्रूव्हमेंट होऊ शकते. तशाच प्रकारे त्यांचा जो कॉन्फिडन्स कमी झालेला आहे तो कॉन्फिडन्स वाढू शकतो. एखाद्या कमी वयात देखील हे दात जेव्हा जातात तेव्हा करिअरमध्ये हा प्रॉब्लेम्स होतो. तर ते देखील कॉन्फिडन्स आल्यानंतर त्यांचा कॉन्फिडन्स वाढू शकतो. तर हे मेजर बेनिफिट्स या मिशनद्वारे आम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचे आहे. थोडक्यात तुम्ही फक्त दातांसाठी ट्रीटमेंट देता असं नाही, तर त्या ट्रीटमेंटमुळे कॉन्फिडन्स सुद्धा वाढतो सगळ्या व्यक्तींचा. डॉक्टर दर्शना, तुमच्याकडे येते मी. प्रत्येक डॉक्टरांशी आम्ही ज्या वेळेला बोलतो त्यावेळेला कळत जातं की रोजच्या रोज ट्रीटमेंट बदलत असते, नवनव्या ट्रीटमेंट येत असतात. तशा दातांच्या बाबतीत सुद्धा आल्या असेल, तर या नव्या ट्रीटमेंट काय आहेत? दातांची ट्रीटमेंट करण्याचे साधारणपणे 2 प्रकार असतात. एक म्हणजे असं असतं की दात हे दाताचं मूळ हे खूप चांगलं असतं, त्याला काही प्रॉब्लेम नसतो. फक्त दाताच्या वरचा जो क्राऊन असतो तर त्याच्यामध्ये दातांना प्रॉब्लेम असतात. उदाहरणार्थ दातांना कीड लागणे हा सगळ्यात कॉमन प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर त्या कीड जर ती प्रोग्रेस झाली तर त्याच्यामुळे दातांमध्ये इन्फेक्शन होतं. पुन्हा दात वेडेवाकडे असतात, दातांमध्ये गॅप्स असतात, काहींचे दात पिवळे असतात, काही डेंटल फ्लोरोसिसमुळे दातांवरती डाग पडलेले असतात. तर असे काही ज्या ट्रीटमेंट आहेत तर त्या दात न काढताच त्याच्यावरती ट्रीटमेंट केली जाते आणि त्याच्यामुळे स्माइल सुधारली जाते. आणि दुसरा प्रकार हा असतो की काही
काही वेळा दात इतका किडलेला असतो किंवा इतका त्याच्यामध्ये इन्फेक्शन असतं की तो वाचवणं खूप अवघड असतं. तर अशा केसेसमध्ये दात काढण्याव्यतिरिक्त आपल्याकडे दुसरा काही ऑप्शन नसतो. पण दात काढल्यानंतर आपण ती जागा तशीच नाही ठेवू शकत. त्याच्यामध्ये आपल्याला रिप्लेसमेंट करावी लागते. तर रिप्लेसमेंटसाठी मग त्याच्यासाठी अजून ट्रीटमेंट मॉडॅलिटीज वेगवेगळ्या आहेत. तर एक म्हणजे आजूबाजूच्या नॅचरल दातांचा सपोर्ट घेऊन तिकडे डेंटल ब्रिज बसवला जातो. हा एक प्रकार झाला. आणि आता आधुनिक पद्धत ही अशी आहे की आजूबाजूच्या नॅचरल दातांना काही हात न लावता, त्याला काही प्रिपरेशन्स न करता, हाडांचा सपोर्ट घेऊन त्याच्यावरती डेंटल इम्प्लांट्सच्या साहाय्याने दात फिक्स केले जातात. तर डेंटल इम्प्लांट्स ही आत्ताच्या याच्यामध्ये सगळ्यात ॲडव्हान्स पद्धत आहे दात फिक्स. डॉक्टर मयूर, आता डॉक्टर दर्शना म्हणाल्या डेंटल इम्प्लांट्स, काय आहे हे नेमकं डेंटल इम्प्लांट? तर डेंटल इम्प्लांट्स हा बेसिकली टायटॅनियम धातूने बनलेला एक कृत्रिम स्क्रू आहे जो आपल्या जबड्याच्या हाडामध्ये बसवला जातो. तर याचा बेसिक ॲडव्हान्टेज, आणि त्याच्यावरती दात दिले जातात, याचा बेसिक ॲडव्हान्टेज आहे जर समजा एखादा दात नसेल तर त्याच्यामध्ये हाडाच्या जबड्यात बसवल्यानंतर बाजूच्या दोन दातांचा सपोर्ट घेण्याची अजिबात गरज नसते. त्याचा दुसरा ॲडव्हान्टेज म्हणजे जर समजा एखाद्या व्यक्तीला अजिबात दात नसणार, सगळे दात पडले असणार, सगळे परमनंट दात त्यांचे पडले असणार, तर त्यांना काढणारे घालणाऱ्याशिवाय दुसरा काय ऑप्शन नसायचा. तर आज डेंटल इम्प्लांटद्वारे त्या जबड्याच्या हाडामध्ये डेंटल इम्प्लांट्स बसवून त्यांना फिक्स दात परत भेटण्याची एक नवीन आशा तयार होते. तर हे दोन मेजर बेनिफिट आहे डेंटल इम्प्लांटचे. आणि हे कुठल्याही वयात घेऊ शकतात. एखाद्याची ग्रोथ जर झाली म्हणजे 18 वया ते 20 वयानंतर हे पार 86-89 वयापर्यंत देखील पेशंट्स डेंटल इम्प्लांट्सद्वारे फिक्स दात बसून घेऊ शकतात. तर डेंटल इम्प्लांटवर ज्यावर प्रकारे त्याच्यावरती दात बसतात त्याचे दोन प्रकारचे टेक्निक्स असतात. तर बेसिकली एक इमिडिएट लोडिंग टेक्निक असतात आणि एक कन्व्हेन्शनल लोडिंग टेक्निक असतात. तर ह्या प्रकारे डेंटल इम्प्लांट्सवरती दात येतात. डॉक्टर दर्शन, आता सर म्हणाले की इमिजिएट लोडिंग टेक्निक आणि कन्व्हेन्शनल टेक्निक, तर या दोन्हीमध्ये फरक काय? आणि जर हाड खूप कमी झालं असेल किंवा मग त्याची डेन्सिटी कमी असेल तर मग अशा वेळेला सुद्धा त्या व्यक्तीला इम्प्लांट करता येऊ शकतं? डेंटल इम्प्लांट्स बद्दल डॉक्टर मयूर तुम्हाला सविस्तर माहिती देतील. बरं, तर इमिडिएट लोडिंग टेक्निक जर आपण म्हणायला गेलो तर इमिडिएट लोडिंग म्हणजे इमिडिएटली दात देणे. तर म्हणजे इम्प्लांट्स प्लेस केल्यानंतर जॉ बोनमध्ये त्याच्यावरती 2 ते 3 दिवसात दात दिल्यानंतर त्याला इमिडिएट लोडिंग म्हणतात. डिलेड लोडिंग टेक्निकमध्ये साधारण इम्प्लांट प्लेस केले जातात, 2 ते 3 महिन्यानंतर दात येतात, त्याच्यावरती दात दिले जातात. तर हे का? तर सगळ्यात पहिला आपण जरा समजून घेऊ की एक्झॅक्टली आपल्या हाडाचे काय एरियाज असतात. तर जर आपण बघायला गेलं तर ज्या दात असतात, जे हाडात दाताचे जे मूळ असतात, ज्या हाडामध्ये असतात त्याला ॲल्व्ह्युलर बोन म्हणतात. आणि त्याच्या खाली जे बोन असतं किंवा हाड असतं त्याच्यामध्ये दात नसतात त्याला बेझल बोन म्हणतात. तर युजली ॲल्व्ह्युलर बोन जे बोन आहे ते आपल्या दातांवर निर्भर असतं. जोपर्यंत दात आहे ते ॲल्व्ह्युलर बोन असणार. जर दात गळले गेले किंवा दात निघाले तर ॲल्व्ह्युलर बोन हळूहळू झिजून जातात. पण बेझल बोन हे असं बोन आहे ते कधीच झिजत नाही. तर जे इमिडिएट लोडिंगचे जे डिझाईन्स असतात ते अशा प्रकारे असतात की ते बेझल बोन पर्यंत आपण पोहोचू शकतो, तिथे एंगेज करता येतात. तसंच आपण जर बघायला गेलं दातांचा हाडाचा जो प्रकार असतो त्याच्यामध्ये पण हिस्टोलॉजिकली वेगळ्या प्रकारचे हाड असतात. एक असतं कॉर्टिकल बोन आणि एक असतं डेन्स बोन. जर तुम्ही 3ऱ्या नंबरच्या स्लाइडवरती बघितलं तर तिकडे तुम्हाला येल्लो रंगाची एक बोन दिसेल आणि एक पिंक रंगाचं. हे एक जस्ट रूपांतर आहे. तर येल्लो रंगाचं बोन हे कॉर्टिकल बोन असतं. कॉर्टिकल बोन म्हणजे खूप थिक बोन असतं. आपल्या बॉडीचे जे कवरिंग असतात ते सगळं कवरिंगचं बोन असतं ते कॉर्टिकल बोन असतं. त्याच्या आतमधलं जे बोन असतं ज्याचं आपण सँडविच म्हणतो, तर सँडविचच्या आतमधलं जे असतं त्याला कॅन्सलस बोन म्हणतात. कॅन्सलस म्हणजे स्पॉन्जी बोन, ते एकदम सॉफ्ट बोन असतं. तर इमिडिएट लोडिंगचे जे डिझाईनचे इम्प्लांट्स असतात ते युजली तुमच्या मॅक्सिमम कॉर्टिकल बोनला एंगेज केले जातात. तर जास्तीत जास्त स्ट्रॉंग बोन एंगेज केल्यामुळे चांगला प्रकारे ते एंगेज झाल्यावरती त्याच्यावरती टाईटली एंगेज होतं आणि मग त्याच्यावरती दात देऊ शकतं. तसंच डिलेड लोडिंगचे इम्प्लांट तसं नसतात. ते फक्त एक कॉर्टिकल बोन आणि बाकी जे असतात ते कॅन्सलस बोनमध्ये एंगेज केले जातात, सॉफ्ट बोनमध्ये. त्यामुळे त्यांना इमिडिएटली त्याच्यावरती लोड नाही देता येत. त्यामुळे ही टेक्निकमध्ये इमिडिएट लोडिंगमध्ये आम्ही मॅक्सिमम कॉर्टिकल बोन वापरून पेशंटला इमिडिएट लोडिंग देऊ शकतो. बरं, फुल माउथ डेंटल इम्प्लांट्स या नेमकी ही काय प्रोसिजर आहे आणि किती वेळ लागतो या सगळ्यासाठी? आणि ही प्रोसिजर पेनफुल असते का त्या रुग्णासाठी?
अजिबात नाही. ही फुल माउथ डेंटल इम्प्लांट्स ही एक बेसिक प्रोसिजर आहे. ही चेअर साईड प्रोसिजर आहे. याच्यामध्ये काही हॉस्पिटल ॲडमिशन वगैरे असं काहीच नसतं. ही चेअर साईड प्रोसिजर लोकल ॲनेस्थेशियामध्ये केल्या जाते आणि त्यामुळे पेन हा प्रकार अजिबात नसतो. डेफिनेटली त्यांचे प्रत्येक पेशंट पण डेंटल म्हणलं तर ते घाबरतात, तर त्यांची अँझायटी लेवल वाढते. तर आज त्यांचं भीती कमी करण्यासाठी भरपूर औषधं आहेत. त्याच्याने ते व्यवस्थित भीती पण कमी होऊ शकतात आणि ट्रीटमेंटला चांगले रिझल्ट पण येऊ शकतात. तर फुल माउथ डेंटल इम्प्लांट्स बेसिकली ही जी ट्रीटमेंट आहे, आज ही ट्रीटमेंट लवकरात लवकर होऊ शकते आणि याला काही घाबरायची अजिबात गरज नाही. तुमच्या रुग्णांचे अनुभव सुद्धा जाणून घ्यायचे, पण ब्रेकची वेळ झाली आहे. एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर ही चर्चा अशी सुरू राहील. कुठेही जाऊ नका, पाहत राहा हॅलो 24 तास. ब्रेकनंतर हॅलो 24 तासमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्यासोबत डॉक्टर मयूर आणि डॉक्टर दर्शना खैरनारे. पुन्हा चर्चेकडे बोलूयात. डॉक्टर मयूर, मी तुमच्याकडे येते. आपण मगाशी फुल माउथ डेंटल इम्प्लांट्सबद्दल बोलत होतो, तर ही प्रोसिजर नेमकी ज्या तुम्ही करता, तर त्या तुमच्या रुग्णांविषयी काही अनुभव? रुग्णांचे अनुभव आमच्या यूट्यूबवरती मोर दॅन 100 पेक्षा जास्त रुग्णांचे अनुभव आहे. तर आता सध्या टाइम कमी असल्यामुळे मी एखाद्या रुग्णाचा अनुभव शेअर करू इच्छितो. आपण त्या रुग्णाची प्रतिक्रिया बघूयात. नमस्कार, मी डॉक्टर विजय जाधव, जळगाव जिल्ह्यात गोंदवाडीचा रहिवासी असून माझे ॲक्सिडेंटमध्ये 10-15 वर्षापासून दात नव्हते मला. तर मला खाण्याचा खूपच प्रॉब्लेम होता. तर मी इम्प्लांटसाठी डॉक्टर शोधत होतो खूप. तर एके दिवशी रात्री यूट्यूबवरती डॉक्टर मयूर खैरनार यांचे भरपूर इंटरव्ह्यूज पाहिले. मी ते इंटरव्ह्यू पेशंटचे फुल इम्प्लांट केलेले. त्याच्यानंतर मला असा अनुभव आला की माझं दात यांच्याकडेच बसतील, म्हणून मी डॉक्टरांचे संपर्क साधून डॉक्टर मयूर खैरनारचे संपर्क साधून 3 ते 5 दिवसामध्ये फुल इम्प्लांट डेंटल इम्प्लांट करून घेतलं आहे. आणि इम्प्लांट केल्यानंतर मला इतकं समाधान वाटलं की मला खाण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. माझे जेवताना मला व्हेज, नॉन व्हेज, ड्राय फ्रूट्स सगळ्या वस्तू मी एकदम चांगल्या प्रकारे खाऊ शकत होतो. आणि माझ्या मित्र कंपनीमध्ये असण्याचा, लग्न समारंभामध्ये असण्याचा प्रॉब्लेम खूपच सॉल्व्ह होऊन गेला. मला काही प्रॉब्लेम नाही. मला तर माझं जीवन खूप सुखी होऊन गेलं. मला खाण्यामध्ये आणि असण्यामध्ये खूप आनंद वाटतो. दात दाखवण्यातसुद्धा आनंद वाटतो. त्याच्यानंतर ज्या लोकांना किंवा कोणाला दात नसतील किंवा दाताचा काही प्रॉब्लेम असेल, अशा लोकांनी दात बसवण्यासाठी प्रोत्साहित झाले पाहिजे आणि आपलं जीवन सुखी केलं पाहिजे. हसण्याचा आणि खाण्याचा आनंद घेतला पाहिजे. तर तुम्ही पाहिलंच की जर दात नसतील तर कसा एखाद्याची व्यक्तिमत्व दिसतं आणि मग दात आल्यानंतर त्याचा कसा पर्सनॅलिटी चेंज होते. तर हे फार महत्त्वाचं आहे की दात व्यवस्थित येणे, तुम्ही आनंदाने जेवले गेले पाहिजे आणि तुमचा कॉन्फिडन्स तेवढाच इम्प्रूव्ह झाला पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर या ट्रीटमेंटद्वारे हे सगळं पॉसिबल असतं. डॉक्टर दर्शन, तुम्हाला विचारायचं होतं मला, स्माइल डिझायनिंग म्हणजे नेमकं काय आहे आणि कशी ही टेक्निक असते? स्माइल डिझायनिंग म्हणजे बेसिकली आपण जेव्हा हसतो तर तेव्हा आपले समोरचे दात व्हिजिबल असतात. तर ज्या लोकांना म्हणजे समोरचे जे दात असतात त्याच्यात गॅप्स असतात किंवा टीथ अलाइन नसतात, वेडेवाकडे असतात किंवा दातांवरती डाग असतात, तर अशा वेळी त्यांना चार चौघामध्ये वावरायला म्हणजे स्पेशली जे यंग क्राऊड आहे त्यांच्यामध्ये, तर ते बाहेर जायला त्यांना लाज वाटते किंवा हसायला लाज वाटते. तर अशा ही टेक्निक अशी आहे की त्यामध्ये आम्ही स्माइल डिझायनिंग करून तर जे गॅप्स वगैरे असतात किंवा जी पण काही दातांची तक्रार असते तर त्याच्यामध्ये आम्ही एकतर पोर्सलिन विनियर्स करून किंवा कंपोजिट विनियर्स करून तर दातांच्याच कलरने त्यांच्या चेहऱ्याच्या साईजनुसार, शेपनुसार, पुन्हा ते जेव्हा स्माईल करतात तर त्यांच्या लिप्सच्या शेपनुसार आम्ही त्यांची एक स्माईल डिझाईन करतो आणि मग त्यानुसार ही डिजिटल स्माईल डिझायनिंग प्रोसिजर केली जाते. बरं, ही डिजिटल स्माईल डिझायनिंग प्रोसिजर तुम्ही सांगितली, पण ही सगळी प्रोसिजर जर करायची असेल तर ती पेनफुल असते का आणि नेमका किती कालावधी या सगळ्यासाठी लागतो? नाही, शक्यतो ज्या डेंटल प्रोसिजर्स असतात तर त्या साधारणपणे आम्ही सगळ्याच प्रोसिजर ह्या अंडर ॲनेस्थेशियाच केल्या जातात. तर दाताच्या निगडीत ज्या पण काही प्रोसिजर्स आहेत तर त्या एकतर पेनलेस किंवा कमीत कमी त्रासामध्ये पूर्ण केल्या जातात. तर मी डिजिटल स्माईल डिझायनिंगबद्दल तुम्हाला मी एक एक्झाम्पल देऊ शकते. तर हे जे पेशंट आहेत तर तुम्ही बघू शकतात. तर ह्याच्यामध्ये आम्ही
पेशंटचे सगळ्यात पहिले काही पर्टिक्युलर पोझिशनमध्ये आणि पर्टिक्युलर याच्यामध्ये अँगलमध्ये आम्ही फोटोग्राफ्स घेतो, व्हिडिओज घेतो की ते बोलताना कसं आहे तसं. तर ह्या केसमध्ये तुम्ही बघू शकता की दातांची कंप्लीट झीज झाल्यामुळे पेशंट व्यक्ती जेव्हा हसते किंवा बोलते तेव्हा त्यांचे दात विजिबल नसतात. तर असं आम्ही अशा केसमध्ये आम्ही मेजरमेंट्स घेतो, त्यांच्यावरती स्कॅनिंग केलं जातं, डिजिटल स्कॅनिंग. त्याच्यानंतर ते आमच्या सॉफ्टवेअरमध्ये येतं. त्याच्यामध्ये आम्ही त्यांच्या दातांच्या म्हणजे हिरड्यांच्या शेपनुसार दातांची झीज किती झाली आहे ते मेजर करून त्यांच्या फेसच्या हिशोबाने आम्ही एक डिजिटल स्माईल डिझाईन करतो मेजरमेंट्सप्रमाणे. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आम्ही मॉकअप्स बनवतो आणि त्याच्यानंतर त्याचं पुन्हा स्कॅनिंग करून त्याची रेप्लिका बनवून ट्रीटमेंट सुरू होण्याच्या आधीच आम्ही पेशंटला तोंडामध्ये ती एक ट्रायल देतो की ट्रीटमेंट झाल्यानंतर होण्याआधी कसं तुमचं दिसू शकतात, दात विजिबल दिसू शकतात. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात की हे एक पेशंट आहेत तर त्यांचे दात झीज झाल्यामुळे अजिबात दिसत नव्हते. पण आम्ही त्यांना जेव्हा हे डिजिटल स्माईल डिझायनिंगच्या साह्याने त्यांना जेव्हा ट्रीटमेंट आम्ही हे केली तर त्यावेळी त्यांचे दात विजिबल दिसायला लागले आणि त्यांनी अप्रूव्ह केली ट्रीटमेंट. तर पेशंटचं अप्रूव्हल आल्यानंतरच आम्ही पुढच्या प्रोसिजरला सुरुवात करतो. आणि ही प्रोसिजरचं अजून एक खासियत अशी आहे की मिनिमम टू मिनिमम दातांचं प्रिपरेशन केल्यानंतर मग पोर्सलेन विनियर्स आणि कंपोजिट विनियर्सच्या साह्याने किंवा क्राउन्सच्या साह्याने ही ट्रीटमेंट पूर्ण केली जाते. बरं, या कार्यक्रमातून नेमकं प्रेक्षकांना काय सांगायचं किंवा ज्यांना दाताचा काही त्रास आहे त्यांना काय सांगायचं? ह्या कार्यक्रमा थ्रू आम्ही हेच प्रेक्षकांना सांगू इच्छितो की दातांच्या निगडीत अगदी छोटा पण प्रॉब्लेम असेल तरी तुम्ही त्याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्या. म्हणजे टाळू नका हा प्रॉब्लेम, कारण की जर हा प्रॉब्लेम वाढत गेला तर मग शेवटी दात काढायची वेळ येते. तर तोपर्यंत ती वेळ येऊ देऊ नका. आणि तुमच्या नजरेमध्ये असे कित्येक व्यक्ती असतील की ज्यांना तोंडामध्ये एकही दात नाही आहेत किंवा दात आहेत पण ते खूपच सिरियस आजारामधून जात आहेत दातांच्या निगडीत. तर अशा व्यक्तींना आमच्या मिशनबद्दल तुम्ही सांगा. ऑल टीथ फॉर ऑल हे आमचं मिशन आहे. तर आम्ही आमचं प्रिसिजम डेंटल वर्ल्ड आम्ही आणि आमचे सगळे डॉक्टर्स आणि आमची टीम नक्कीच त्यांची मदत करू आणि त्यांना खाण्याचा आस्वाद देऊ आणि एक नवीन जीवन जगण्याचे उमेद देऊ. तुम्ही दोघे आज इथे आलात आणि दातांचं आरोग्य किती महत्त्वाचं आहे हे सांगितलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. यानंतर हॅलो 24 तासमध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा झी 24 तास. रहा एक पाऊल पुढे.